नमस्कार. चटपटीत व नवनवीन रेसिपी जाणून घेण्यासाठी सुजल्स किचनमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे धाबा स्टाईल छोले भटोरे. चला तर आता रेसिपीला सुरुवात करू. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करू. प्रथम आपल्याला चणे भिजायला घालायचे. चण्याला 5 ते 6 तास लागतात भिजायला. आता आपण भटोरे तयार करण्यासाठी पीठ मळून घेऊ. तर आता मी हे 5 मिनिटं रवा भिजत घालते. तर आता आपण भटोऱ्याचं पीठ मळून घेऊ. मी मैदा घेतला 1 वाटी. थोडंसं मीठ टाकायचं. आता हे आपण रवा भिजत घातलेला त्यातलं सगळं पाणी काढून टाकू. हे बघा, आता आपला रवा भिजलेला आहे. आपण याच्यात टाकून घेऊ. आता आपल्याला हे व्यवस्थित काढून घ्यायचं. आता आपण याच्यात 1 चमचा दही टाकू. हे बघा, असं आपल्याला व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे याचं, म्हणजे भटुरे आपले फुलतात. पीठ मळून झाले तर मी थोडंसं तेल लावून घेते. आता आपलं पीठ चांगलं मळून झालेलं आहे. आता आपण ना बाउलला थोडंसं तेल लावून घेऊ. हा आपला पिठाचा गोळा याच्यात ठेवून देऊ. पिठाच्या गोळ्यावरती आपण आता व्यवस्थित झाकण ठेवून 4-5 तास भिजायला ठेवू. चला तर आता आपण छोले शिजवून घेऊ. खडा मसाला, तेजपत्ता, थोडी लाल मिरची पावडर, हळद, 1 कच्चा बटाटा, 1 ग्लास पाणी. आता आपण 1 कप चहा पावडरचं पाणी बनवून घेऊ. आता आपण चहा पावडरचं पाणी याच्यात ओतून घेऊ. थोडं मीठ टाकू. आता आपण झाकण लावून देऊ. आता आपल्याला 4 शिट्ट्या करून घ्यायच्यात. आता आपण छोल्याची भाजी बनवायला घेऊ. तेल टाकलंय. कांद्याची प्युरी, कांद्याची प्युरी आपल्याला लाल करून घ्यायची. आपला कांदा लाल झालेला आहे. मी आता याच्यात टोमॅटोची प्युरी टाकते. आलं लसूणची पेस्ट, जिरा पावडर, छोले मसाला, लाल मिरची पावडर, गरम मसाला,
हळद पावडर, हिंग, आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. आता आपण छोले टाकू. शिजलेला बटाटा मी बारीक करून घेतलेला आहे. आता आपण कसुरी मेथी टाकू. आता आपण अर्धा ग्लास पाणी टाकू. चवीनुसार मीठ टाकू. आता आपल्या भाजीला उकळी येऊन द्यायची. आपल्या भाजीला उकळी आली, त्यात मी आता थोडं बटर टाकते. आता आपण 5 मिनटं याला स्लो गॅसवरती ठेवून देऊ. आता आपली भाजी झालेली आहे. आता आपण काढून घेऊ आणि बटोऱ्याला सुरुवात करू. आता आपलं हे बटोऱ्याचं पीठ आहे. आता हे आपल्याला पीठ पुन्हा एकदा व्यवस्थित मळून घ्यायचं. हाताला तेल लावून घ्यायचं, पुन्हा व्यवस्थित मळून घ्यायचं. आता आपलं पीठ मळून झालं आहे, तर आपण आता बटोरी बनवून घेऊ. आता आपण बटोरेला तेल लावून घेऊ. असे गोल लाटून घ्या. माझे लाटून झालेले आहे, तर अशाच मी बाकीचे पण बटोरे बनवून घेते. आपलं तेल तापलेलं आहे. चला, तर आता आपलं बटोरं फुगलेलं आहे. आता आपण काढून घेऊ. आता आपली रेसिपी तयार आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर व सबस्क्राईब आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.